नमस्कार, गीता स्पेशल रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत। मंडळी, आज मी तुम्हाला एक मस्तपैकी टेस्टी अशी वेगळी गोड रेसिपी करून दाखवणार आहे, जी तुम्ही गणपतीला, दिवाळीला कधीही करू शकता आणि एक छान मस्त वेगळी अशी ही रेसिपी आहे। तसं बघायला गेलं तर माहीमचा हलवा तुम्हाला सगळ्यांना माहिती असेलच, पण त्याच्यामध्ये मी थोडासा बदल केलेला आहे आणि त्याच्यामध्ये आणखीन वेगवेगळे पदार्थ मी त्याच्यामध्ये घातलेले आहेत आणि त्याच्यामुळे त्याची टेस्ट पण खूप छान आलेली आहे। तर हा हलवा मी आज तुम्हाला करून दाखवणार आहे। मंडळी, तुम्ही माझ्या रेसिपीज पाहत असाल आणि माझ्या चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, यामुळे माझ्या नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील। तर आता आपण बघूया हा हलवा कसा करायचा। हलव्यासाठी मी इथं साहित्य घेतलेलं आहे। मैदा घेतलेला आहे 1 वाटी, कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे पाव वाटी, ड्रायफ्रूटचा चुरा मी इथं केलेला आहे आणि तो घेतलेला आहे पाव वाटी। याच्यामध्ये काजू, बदाम आणि पिस्ता आहे। रवा घेतलेला आहे, जाडा रवा मी बारीक मिक्सरला करून पाव वाटी घेतलेला आहे आणि तूप घेतलेलं आहे पाव वाटी आणि पाऊण पेला मी इथं दूध घेतलेलं आहे। सर्व साहित्य आता आपण मिक्स करून घेणार आहोत। सुरुवातीला मी इथं मैदा घेतलेला आहे। माहीमचा हलवा हा फक्त मैद्याने केला जातो, पण आपण इथं हे वेगवेगळे जे घटक वापरलेले आहेत त्यामुळे त्याची टेस्ट वाढणार आहे। रवा मी जाडा घेतला होता, तो मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे आणि मग वापरलेला आहे। तुम्ही बारीक रवाही वापरू शकता। तूप मी पाव वाटी घेतलेला आहे, पण लागलं तर पुन्हा तूप वापरावं लागणार आहे, तर त्याच्यासाठी मी पुन्हा पाव वाटी तूप अजून ज्या वेळेला मी तो हलवा परतणार आहे त्यावेळेला घालणार आहे। थोडं थोडं दूध घालून आपण हे सर्व मिश्रण एकत्र करणार आहोत। हा हलवा खूप झटपट होणारा आहे आणि खूप मस्त टेस्टी असा आहे। याच्यामध्ये ड्रायफ्रूट पावडर वापरलेली आहे, रवा वापरलेला आहे, कॉर्नफ्लॉवर वापरलेला आहे, त्याच्यामुळे त्याची टेस्ट अजून वाढलेली आहे आणि खूप मस्त असा छान हा हलवा लागतो। सर्व छान आपण मिक्स करून घेणार आहोत। पाऊण पेला मी दूध इथं वापरलेलं आहे। अजून एक आपण याच्यामध्ये घटक घालणार आहोत, तो म्हणजे साखर। हे मिश्रण अगदी छान मस्त घोटून घ्यायचं आहे। याच्यामध्ये गुठळ्या राहता कामा नयेत, यासाठी खूप चांगल्या प्रकारे हे असं घोटून घ्यायला हवं। हे मिश्रण घोटून झाल्यानंतर याच्यामध्ये आपण वेलची पावडर घालणार आहोत। एक चमचा मी इथं वेलची पावडर घातलेली आहे। पुन्हा छान मिक्स करून घेऊया। हा हलवा इतका झटपट तयार होतो की अतिशय सोपा आणि पटकन होणारा हा हलवा असल्यामुळे तुम्ही कधीही सणासुदीला करू शकता। तुम्हाला जेव्हा गोड खावंसं वाटेल त्यावेळेला तुम्ही हा हलवा पटकन करू शकता। या मिश्रणात आता मी 1 वाटी साखर घालणार आहे। ही खणसरी साखर आहे। याच्याऐवजी तुम्ही रेग्युलर जी साखर वापरता ती वापरू शकता आणि याचं प्रमाण साधारण 1.5 वाटी तुम्ही साखर इथं वापरायची आहे। मी गोड कमी करत असल्यामुळे मी इथं खूप कमी साखर वापरलेली आहे आणि ही खणसरी साखर आहे। सर्व मिश्रण आपण छान मिक्स करून घेऊया आणि याच्यावरती मी झाकण ठेवून साधारण 15 ते 20 मिनिट मी ठेवणार आहे, कारण याच्यामध्ये आपण रवा घातलेला आहे, तो छान याच्यामध्ये मुरला पाहिजे। यासाठी मी इथं 10 ते 15 मिनिटं झाकण ठेवणार आहे। चांगलं मिक्स करून साखर छान विरघळवून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतरच आपण झाकण ठेवणार आहोत। पंधरा मिनिटं झालेली आहेत। रवाही छान आता याच्यामध्ये मिक्स झालेला आहे आणि आता आपण हे बनवायला घेऊया। नॉनस्टिकच्या कढईत करायचं आहे, यामुळे मिश्रण खाली चिकटणार नाही आणि मंद गॅसवर हे मिश्रण आपण परतून घ्यायचं आहे।
गॅस मोठा करायचा नाही. अगदी झटपट 5 ते 7 मिनिटातच इथे गोळा तयार होतो. त्यामुळे अगदी गॅस कमी ठेवूनच आपण हे मिश्रण परतून घेणार आहोत. यामुळे ते छान शिजलं जातं. बघू शकता आता गोळा तयार होत आलेला आहे. अगदी झटपट हा गोळा तयार होतो. मी इथं फूड कलर वापरलेला नाही, पण तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही फूड कलर वापरू शकता. तुम्हाला जो हवा तो कलर तुम्ही इथे वापरू शकता. मिश्रण आता तयार होत आलेलं आहे. मिश्रण कढई सोडायला लागलं आणि छान गोळा तयार झाला की आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. हे मिश्रण तयार झाल्यानंतर आपण गॅस बंद करून एक 15 ते 20 मिनिट थंड करून घेणार आहोत आणि त्यानंतर बटर पेपरवर आपण हे मिश्रण थापून घेणार आहोत. मिश्रण आता बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. मी इथं बटर पेपर ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती मी आता हे थापून घेणार आहे. अशा पद्धतीने एकावर एक बटर पेपर ठेवायचा आहे आणि हे मिश्रण आपण लाटून घेणार आहोत. अशा पद्धतीने छान पातळ, जितकं पातळ लाटता येईल तितकं आपण हे पातळ लाटून घेऊया. आणि याच्यावरती मी ड्रायफ्रूटचा चुरा घालून घेणार आहे. बदाम, काजू आणि पिस्ता याचा चुरा मी याच्यावरती घालून घेणार आहे. अशा पद्धतीने माझ्याकडे छाप आहे, त्या छापने मी याच्यामध्ये कट करून घेणार आहे. अशा पद्धतीने. आणि हे मिश्रण मी 5 ते 6 तास फ्रीजमध्ये ठेवणार आहे सेट होण्यासाठी आणि त्याच्यानंतर आपण हे काढून घेणार आहोत. आपला हलवा हा खाण्यासाठी तयार झालेला आहे. मंडळी, कसा वाटला हा हलवा? अगदी झटपट होणारा हलवा आहे आणि मस्त टेस्टी आहे. करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमधून कळवा. भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.